नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गावडे गझली चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो। तर मंडळी, आजची रेसिपी मी बनवणार आहे। तर आज मी रेसिपी बनवणार आहे ती चिकन सूप। तर चिकन सूप बनवण्यासाठी मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला मी दाखवतोय। तर बघा, हा कोबी घेतलाय, ही कांदा पात, एक डोबळी मिरची, 2 हिरव्या मिरच्या छोट्या तिखट, ही लसूण आहे, हा कांदा आहे आणि एक गाजर आणि हे आलं। आता हे सगळं साहित्य मी घेतलेलं आहे, ते आता मी बारीक कट करून घेतो आणि नंतर तुम्हाला चिकन सूप बनवते दाखवतो। मित्रांनो, आता आपण चिकन सूप बनवायला घेऊया। त्यासाठी मी ज्या भाज्या घेतल्या त्या आता मी कट करून घेतल्या, तर तुम्हाला दाखवतो। हा कांदा, हे आहे आलं, ही लसूण, ही मिरची आहे, ही डोबळी मिरची आहे, ही कांदा पात, गाजर आणि कोबी, हे सगळं मी कट करून घेतलं आहे। त्याचप्रमाणे इथे बघा, हा चिकन स्टॉक आहे आणि हे चिकन आहे वाफवून घेतलेलं, आणि हे नूडल्स। त्याचप्रमाणे इथे शेजवान चटणी आहे, इथे रेड चिली सॉस आहे, इथे सोया सॉस आहे आणि विनेगर। तर मंडळी, आता एवढं साहित्य घेतलं आहे, तर चला आता आपण चिकन सूप बनवायला घेऊया। तर मंडळी, मी आता चिकन सूप बनवायला घेतोय। तर पहिल्यांदा मी कढई ठेवून घेतलेली आहे। तर कढईमध्ये तेल गरम करून घेऊया जरा। थोडंसं लसूण घेऊया परतून, थोडं आलं टाकूया, मिरची टाकूया, जरा परतून घेऊया। मंडळी, माझ्या पद्धतीने तुम्ही पण करून बघा, एकदम बघा झणझणीत सूप होणार आहे, एकदम सर्दी तुमची पातळ होणार आहे। आता आपण थोडासा कांदा टाकूया, तोही परतून घेऊया आपण। गाजर परतून घेऊया थोडं, डोबळी मिरची पण टाकतो, आणि हा कोबी टाकतोय। मंडळी, सूपमध्ये भाज्या भरपूर पाहिजेत, आपण चिकन मंचुरियन सूप बनवतोय। तर मंडळी, आता याच्यामध्ये मी चिकन स्टॉक टाकतोय आणि या भाज्या आता आपण जरा वाफवून घेऊया। जराशे 1 चमचा मिरपूड टाकतोय, तर बघा मंडळी, मस्तपैकी भाज्या आता वाफवून घेतल्या आहेत मंद आचेवरती, चांगली उकळी आलेली आहे। भाज्या एकदम जास्त शिजवून घ्यायच्या नाही, तर थोड्याशा कच्च्या अशा दाताखाली लागल्या पाहिजेत। आता मी सोया सॉस टाकतो 1 चमचा, आता अर्धा चमचा विनेगर, आणि 1 चमचा रेड चिली सॉस।
रेड चिली सॉस टाकलाय. थोडीशी शेजवान चटणी टाकली चवीसाठी. आता जरा याला एक उकळी घ्या, छोटीशी उकळी घेऊया. चिकन टाकतो याच्यामध्ये. एकदम भाज्याने भरपूर असा सूप होतोय आता तयार. तर मंडळी, हे आता मी कॉर्नफ्लोअर घेतलंय, हे आता मी 2 चमचे टाकतोय आणि जरा ढवळून घ्यायचं. आपल्याला किती थिक पाहिजे आणि किती घट्ट पाहिजे हे बघून असं थोडं थोडं टाकायचं. तीन चमचे टाकतो. अजून 2 चमचे टाकतो. तर बघा मंडळी, एक नंबर असा चिकन मंचाव सूप तयार झालेला आहे. तर मंडळी, या पद्धतीने तुम्हीही करून बघा आणि कसा झाला आहे तो जरूर कमेंट करून सांगा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.